प्रयागराज सारखं शहर, तिथे MIT बॉस्टन मधले तंत्रज्ञ आलेले आहेत. त्याबरोबर पाश्चात्य लोकांची टीम तिथे 1 वर्ष काम करते. तिकडेच महिला बचत गटाची लोक सुद्धा आहेत. नोकिया सारखी कंपनी आहे आणि रिलायन्स फाउंडेशन सारखी एक मोठी इन्स्टिट्यूट आणि NGO पण तिकडे काम करते. आता तुम्ही म्हणाल, प्रयागराज सारखं शहर, एवढी सगळी लोक, यांचा संबंध काय? या सगळ्याची उत्तरं बघू या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी राधे अँड वेलकम टू इतिहास मॅटर्स. 49 दिवस, 6,000हून जास्ती संस्था, 4,000 हेक्टर मध्ये केलेली व्यवस्था, 2,500 कोटी रुपयांचा खर्च आणि 40 कोटी भक्त, हे सगळे आहेत 2025च्या कुंभमेळ्याचे आकडे. अर्थात आपण जर इतिहास बघितला तर हे आकडे सुद्धा पार होऊन नवीनच रेकॉर्ड सेट केला जाईल ह्याची अपेक्षा आहे. थोडक्यात बॅकग्राऊंड समजून घेऊ. समुद्र मंथनाची वेळ, असुर आणि देव यांच्यात समुद्र मंथन झालं. त्यातनं अमृताचा कलश एक बाहेर पडला. देवांनी तो कलश घेतला आणि 12 दिवस ते असुरांपासून पळत राहिले. जिथे जिथे ते थांबले आणि विश्रांती घेतली, तिथे तिथे त्या कलशातले थेंब खाली पडले आणि तिथे तिथे आपल्याला कुंभमेळा साजरा होताना दिसतो. कुंभ म्हणजे कलश, आणि कलशातले थेंब जिथे जिथे पडले तिथे तिथे स्नान करण्यासाठी अनेक भाविक काही वर्षांनी एकत्र येतात आणि कुंभमेळा साजरा होतो असे उल्लेख आहेत. 3ऱ्या शतकात सम्राट अशोकच्या काळात आपल्याला कुंभमेळ्याचा उल्लेख सापडतो. त्यानंतर 5व्या शतकात ह्युएन नावाच्या एका चायनीज ट्रॅव्हलरने त्याची कथा सांगितलेली आहे. अनेक लोक नदीच्या काठी येतात काय आणि तिकडे स्नान करतात काय आणि कुठले तरी मंत्र पुटपुटतात असे ह्युएन वर्णन केलेलं आहे. तर हा सगळा जो उत्सव आहे तो म्हणजेच कुंभमेळा. त्यानंतर अकबराच्या काळात आपल्याला कुंभमेळ्याचे उल्लेख सापडतात. स्वतः अकबर खूप जास्ती सहिष्णू असल्यामुळे त्याने कुंभमेळ्याला विरोध केलेला आपल्याला अजिबात दिसत नाही. त्यानंतर औरंगजेब ह्याने अनेक हिंदू रूढी परंपरांना आळा बसवायचा प्रयत्न केलेला दिसतो. पण एवढ्या मोठ्या तीर्थयात्रेला स्वतः शहनशाह औरंगजेबानेही विरोध केलेला दिसत नाही. गंमत सांगायची म्हणजे तेव्हाचा एक लेखक सय्यद गुलाम हुसेन ह्याने वर्णन करून ठेवलेलं आहे की गंगेच्या नदीकाठी बरेच लोक येतात, ते कुठले तरी मंत्र म्हणतात आणि शाही स्नान करतात आणि निघून जातात. त्यानंतरचा एक फ्रेंच प्रवासी जॉन बॅप्टिस्ट चॅव्हेनियर ह्याने असा उल्लेख केलेला आहे की अनेक लोकांचा जथ्था एकत्र येतो, गंगेत उडी टाकतो आणि पवित्र स्नान करतो आणि स्वतः काहीतरी मंत्र म्हणत असतो. गंमत म्हणजे हा ट्रॅव्हेनियर असं म्हणतो की हा एक धार्मिक उत्सव नाहीये, तर सामाजिक आणि सांस्कृतिक उत्सव सुद्धा आहे. पण कोणीही ह्याला कुंभमेळा असं नाव दिलेलं दिसत नाही. नंतरच्या मराठा काळात शिवाजी महाराजांपासून ते पेशव्यांपर्यंत कुंभमेळ्याचं महत्व सगळ्यांनाच होतं हे आपल्याला दिसून येतं. कुंभमेळ्याच्या ठिकाणी पाण्याची सोय करणं, राहायची सोय करणं, धर्मशाळा बांधणं इत्यादी गोष्टी त्यांनी बांधून दिलेल्या आहेत हे आपल्याला दिसतं. अनेक वेळेला मुघली सत्तांशी त्यांचे संघर्ष आणि चकमकी झालेले आहेत फक्त कुंभमेळ्याच्या ठिकाणचा ताबा हवा म्हणून. यावरनं धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या कुंभमेळ्याचे केवढे महत्व होते हे अधोरेखित होतं. नंतरच्या काळात तर कुंभमेळ्याचं ब्रिटिश लोकांना फारच आकर्षण होतं. एवढी लोक एकत्र येतात, तन मन धन अर्पण करून शाही स्नान करतात आणि निघून काय जातात आणि कुठल्याही संस्थांचा पाठिंबा नसताना हे हजारो वर्ष कसं चालू आहे असा प्रश्न ब्रिटिशांना पडत होता. तेव्हाचा ब्रिटिश ऑफिसर विल्यम हंटर याने असं नमूद करून ठेवलंय की कुंभमेळा हा भारतीयांसाठी आणि हिंदूंसाठी फार महत्वाचा एक उत्सव आहे आणि ब्रिटिश राज्याने कुठल्याही प्रकारचा याला अडथळा आणू नये असे उल्लेख केलेले आहेत. अर्थात स्वतंत्र भारतात आणि 21व्या शतकात तर अनेक रेकॉर्ड मोडेल असा हा उत्सव झालेला आहे, ते आपण पुढे बघूच. कुंभमेळ्यात येणाऱ्या भाविकांची संख्या ही कायम वाढतच आहे. अगदी प्राचीन काळापासून ते आत्तापर्यंत आपल्याला संख्या वाढलेली दिसतेच, पण ब्रिटिशांपासून आपल्याला आकडेवारी समोर येते आणि मग लक्षात येतं की ह्याची भव्यता केवढी वाढलेली आहे ते. आपण आकडेवारी बघू म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. 1857 ब्रिटिश रेकॉर्ड्स प्रयागराज 10 लाख भाविक, 1910 प्रयागराज 20 लाख भाविक, 1950 ते 1980चा काळ 30 ते 40 लाख भाविक, 1990चा काळ 50 ते 70 लाख भाविक, 1998 नाशिक 3 कोटी, 2001 हरिद्वार 7 कोटी, 2013 प्रयागराज 12 कोटी आणि 2019 प्रयागराज 15 कोटी. आता आपण बघू, एवढी लोकसंख्या एकत्र येते, एवढी हिंदूंची लोकसंख्या एकत्र येते, तर तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी त्याला कसे रिॲक्ट केले. अकबर स्वतः सहिष्णू असल्यामुळे फार जास्ती ढवळाढवळ केलेली दिसत नाही, पण औरंगजेब ह्या बाबतीत बऱ्यापैकी अलर्ट होता. त्याने एक स्पेशल ऑफिसर्सची फोर्स त्या कुंभमेळ्यात फिरवायला पाठवलेली, कारण एवढ्या हिंदूंचा जमाव एकत्र आला तर
तर तो राज्यासाठी भयानक ठरू शकतो असं त्याला वाटत होतं. ब्रिटिश काळात एवढ्या मोठ्या जमावाची भीती ब्रिटिशांना कायम होती, कारण एवढ्या मोठ्या जमावाला एवढे हिंदू लोक एकत्र आले तर क्रांतिकारी चळवळीची बीजं इथे रोवली जाऊ शकतात अशी ब्रिटिशांना भीती होती. त्यामुळे काही देशी ऑफिसर्स आणि काही ब्रिटिश ऑफिसर्स हे मुद्दाम त्या कुंभमेळ्यात त्यांनी पसरवून आणि पेरून ठेवलेले होते. स्वतंत्र भारतानंतर तशी भीती कोणाला काहीही नव्हती, पण खूप जास्ती अनुदान, खूप जास्ती मदत आणि एक खूप मोठी सिस्टीम भारत सरकारने कुंभमेळ्यासाठी पाठवले हे आपल्याला कायम दिसतं. स्वतंत्र भारतातले रेकॉर्ड जेव्हा समोर येतात आणि स्टॅटिस्टिक्स समोर येतात तेव्हा आपल्याला लक्षात येतं की कुंभमेळ्याची भव्यता आणि भयानकता किती होती. मेले में बिछड़ गए और बहुत सालों बाद मिले ही जी अनेक चित्रपटात आपल्याला कथा दिसते ती कथा कुंभमेळ्यात खरी झालेली दिसते. हजारो लोक कायम बेपत्ता व्हायची आणि काही वर्षांनी परत मिळायची असे उल्लेख अनेक कुटुंबांनी करून ठेवलेले आहेत. अर्थात अनेक लोक सापडायचीच नाहीत हेही खरंय. चेंगराचेंगरीतून कायम लोक मरतात ही सुद्धा कुंभमेळ्याची वस्तुस्थिती आहे. अर्थात एकदा कुंभमेळा झाला की मग तिकडचे झालेले प्रदूषण, येणारी साथ, सगळी अस्वच्छता ह्याचे प्रॉब्लेम्स सुद्धा भारत सरकार समोर होते हे आपल्याला दिसून येतं. थोडेसे मी स्टॅटिस्टिक्स समोर ठेवतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की ही वस्तुस्थिती किती खरी होती. आता येऊया 2025च्या कुंभमेळ्याकडे. ह्या कुंभमेळ्याला अपेक्षित भाविकांची संख्या आहे 40 कोटी. परत सांगतो, अपेक्षित भाविकांची लोकसंख्या आहे 40 कोटी. आपण 40 कोटी किती हे जरा कंपॅरिझन मध्ये बघू म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आपण युरोपचे आत्ताचे देश बघू आणि त्यांची लोकसंख्या बघू. जर्मनी 8.4 कोटी, फ्रान्स 6.7 कोटी, युनायटेड किंगडम 6.7 कोटी, इटली 6 कोटी, स्पेन 4.7 कोटी, पोलंड 3.8 कोटी, नेदरलँड्स 1.7 कोटी, बेल्जियम 1.1 कोटी. ह्या सगळ्या देशांची एकत्रित लोकसंख्या आहे 39 कोटी 10 लाख आणि भारतात कुंभमेळ्यात अपेक्षित लोकसंख्या आहे 40 कोटी. आता तुम्हाला कुंभमेळ्याची भव्यता लक्षात येईल. असं काय म्हटलं जातं की आपण इतिहासातून काय शिकतो, तर हेच शिकतो की आपण इतिहासातून काहीच शिकत नाही. पण कुंभमेळ्या बाबतीत आपण इतिहासातून शिकलो आणि एक पूर्ण मोठी संस्था तयार झाली जी 1 वर्ष या कुंभमेळ्यासाठी काम करते. 2025च्या कुंभमेळ्याला पारंपरिकता जपत, क्रिएटिव्हिटी आणि टेक्नॉलॉजीची साथ देत सगळे सकारात्मक पैलू समोर आणण्यासाठी एक टीम तयार झाली. या टीममध्ये शालेय विद्यार्थी आहेत, महिला बचत गट आहेत, सफाई कर्मचारी आहेत आणि तसेच MIT बॉस्टनचे तज्ज्ञ आहेत, भारतातील काही निष्णात डॉक्टर्स आणि सायंटिस्ट आहेत आणि त्याबरोबर रिलायन्स फाउंडेशन सारख्या NGO पण आहेत. या सगळ्यांनी एकत्र येऊन कुंभमेळ्याचा अनुभव घेऊन मॅनेजमेंटच्या क्षेत्रात केलेला क्रांतीचा प्रयत्न म्हणजेच कुंभेथॉन. 4 ते 6 जानेवारी रोजी कुंभेथॉनचा सर्वात पहिला प्रोजेक्ट एका छोट्या स्तरावर नाशिक येथे पार पडला. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून गर्दीचे नियोजन, स्मार्टफोनवरील ॲप्सने रिअल टाइम लोकेशन आणि ट्रॅफिक मॅनेजमेंट, शहराचे कंटिन्युअस विकिपीडिया अपडेट्स, साथ पसरू नये म्हणून डॉक्टर आणि तज्ज्ञांकडून तयार केलेली हेल्थ केअर युनिट्स आणि जगभरातील सायंटिस्टसाठी पर्वणी ठरेल असा इनोव्हेशन हब हे सगळं यात सामील आहे. अर्थात पूर्ण कुंभमेळा पार पडला की त्यातून होणारे बदल, सकारात्मक गोष्टी आणि झालेले बारकावे हे सगळे आपल्याला नंतर समोर येतीलच. पण कुंभेथॉन सारखा प्रोजेक्ट हे जगातील मॅनेजमेंट स्टडी मधील एक क्रांतिकारी घटना ठरणार आहे हे नक्कीच. प्रतिकूलतेत अनुकूलता शोधणे याचे हे उत्तम उदाहरण. कुंभेथॉन हा जागतिक नियोजन पद्धतीचा पायंडा पाडेल का? शाश्वत विकासाचं भारतीय मॉडेल कुंभेथॉन सारखा प्रोजेक्ट पूर्ण जगासमोर ठेवेल का? शहरीकरण आणि वाढती लोकसंख्या या समस्या कुंभेथॉन सारखा प्रोजेक्ट सोडवू शकेल का? या सगळ्याची उत्तरं आपल्याला काही वर्षात मिळतीलच. पण आधुनिकता, परंपरा आणि धार्मिकता ह्याचा मिलाफ असलेला 2025चा कुंभमेळा याला आपण नमन करू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ज्यांना या कथा माहीत नसतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अजून असे भन्नाट किस्से, कथा, गोष्टी ऐकण्यासाठी YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजिबात विसरू नका, इतिहास मॅटर्स.